नमस्कार, मी प्रतीक्षाच मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दहीपुरी. पण त्या अगोदर चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊयात. इथे आपल्याला एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. उकडलेल्या बटाट्याला पूर्णपणे आपल्याला कुस्करून घेऊन त्यामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. हे मसाले आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण अर्धा बाउल दही घेऊयात. इथे मी थंड दही घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिट आपण दही छान असं फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा साखर, अगदी 1 चिमूट मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा चाट मसाला, बारीक चिरलेली 1 चमचा कोथिंबीर पूर्णपणे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. ज्या आपण पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत त्या आपण आता स्टफिंग करायला घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आहेत. सेम प्रोसेसने सर्व पुऱ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. जो आपण मसाला बटाटा जो बनवला होता तो आपल्याला पुऱ्यांमध्ये थोडा थोडा भरून घ्यायचा आहे. सर्व पुऱ्यांमध्ये बटाटा आपला भरून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तिखट पाणी 1-1 चमचा सर्व पुरीमध्ये घालणार आहोत. इथे आपल्याला 1-1 चमचा गोड पाणीही भरून घ्यायचं आहे. तिखट आणि गोड पाणी घरच्या घरी कसं बनवायचं या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिखट आणि गोड पाणी भरून झाल्यानंतर जे आपण फेटून घेतलेलं दही ते 1-1 चमचा भरून घ्यायचं आहे. दही भरून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा सर्व पुरींमध्ये थोडा थोडा मिक्स करून घेऊयात. कांदा मिक्स करून झाल्यानंतर सर्व पुरींवरती कोथिंबीर स्प्रेड करून घेऊयात. कोथिंबीर स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला थोडासा आणखीन बटाटा भरून घ्यायचा आहे, म्हणजे चव अजूनच छान लागते. बटाटा भरून झाल्यानंतर आपल्याला आणखीन एकदा 1-1 चमचा सर्व पुरींवरती दही स्प्रेड करून घ्यायचा आहे. बारीक शेव पूर्णपणे स्प्रेड करून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. कांदा स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला आणखीन एकदा दही थोडं थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे. दही आपल्याला 3 ते 4 वेळा स्प्रेड करून घ्यायचं आहे.
दही स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला तिखट आणि गोड पाणी थोडं थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण शेव पूर्णपणे स्प्रेड करून घेणार आहोत. शेव स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं दही स्प्रेड करायचं आहे. आपली दही पुरी रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी प्रतीक्षाच मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.